नमस्कार सगळ्यांना. स्वाद बरीच रेसिपी या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूरची झणझणीत गावरान पद्धतीने रेसिपी. अशा प्रकारे आपण आज अख्खा मसूरची रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहूया अख्खा मसूर बनवण्यासाठी लागणारं साहित्य. अख्खा मसूर बनवण्यासाठी मी घेतलेला आहे हा बाउल भरून असं मसूर. हे मी 2 ते 3 तास भिजवून घेतलेले आहे. तसंच मी एक मोठा साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक बारीक साईजचे टोमॅटो चिरून घेतलेला आहे. बटाटा असा कापून घेतलेला आहे बारीक. ओली कोथिंबीर, आलं आणि लसूणाची दरदरी अशी पेस्ट पिसून घेतलेली आहे. खोबरं 1 वाटी भरून, जिरं घेतलेलं आहे फोडणीसाठी, तेल घेतलेलं आहे 2 चमचे, गरम मसाला, लाल तिखट, हळद पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण जी मसूर भिजवून घेतलेली आहे तिला कुकरमध्ये घालून शिट्या काढून घेऊया. मी पूर्ण अशी मसूर डाळ आहे ती कुकरमध्ये घालून घेतो. ही अख्खी मसूर घेतलेली आहे, डाळ नाही आहे मसूरची, अख्खी मसूर. आता त्यामध्ये अर्धा कांदा घालून घेऊया आणि अर्धा आपण फोडणीसाठी ठेवणार आहोत. तसंच मी अर्धा टोमॅटो घालून घेणार आहे आणि अर्धा ठेवणार आहे. त्यामध्ये पूर्ण असे तुकडे केलेले बटाटे घालून घेऊया आणि 1 ग्लास भरून पाणी त्यात घालूया. आणि त्यातलं पाणी शिट्टीतून बाहेर येऊ नये म्हणून थोडंसं तेल घालायचं. ही तुम्हाला आजच्यासाठी टीप आहे. आता त्यामध्ये असं पाव चमचा भरून हळद घालूया आणि आता कुकरचं झाकण लावून कमीत कमी 3 शिट्टी काढून घेऊया. ही पहा शिट्ट्या आलेल्या आहे. आता आपण गॅस बंद करून कुकरमध्ये घातलेली जी मसूर आहे ती शिजली आहे का नाही ते बघूया. मी 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे याला. हे बघा मसूर, बटाट आणि टोमॅटो आहे तो चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. अशा प्रकारे शिजवून घ्या. आता आम्ही याला फोडणी देऊया. तर मी कढाई ठेवलेली आहे तापण्यासाठी. कढाई पण तापलेली. आता आपण त्यामध्ये 2 चमचे भरून तेल घालूया. तेल पण तापलेलं. आता आपण त्यामध्ये जिरं घालूया. जिरं चांगलं तडतडलं की आता आपण त्यामध्ये घालणार आहोत आल्या लसूणाची पेस्ट. मी असं दरदरं पिसून घेतलेलं आहे, पूर्णपणे वाटलेलं नाही आहे. आणि हे चांगलं असं परतवून घेऊया. हे बघा आलं लसूण पण असं झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण कांदा घालूया. जो आम्ही ठेवलेला तो बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. असं चांगलं लालसर परतून घ्यायचा कांदा, जेणेकरून तो चांगला असा भाजेल आणि त्याची चव आहे ती आमच्या अख्खा मसूरमध्ये चांगली येईल चव. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो आणि टोमॅटो पण चांगला असा परतवून घेणार आहोत, जेणेकरून तो टोमॅटो शिजेल चांगला. हा बघा टोमॅटो पण शिजले. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा भरून लाल तिखट घालूया. 1 चमचा भरून गरम मसाला आणि असं चांगलं मसाला भाजून घ्यायचा. जास्त भाजायला द्यायचा नाही, नाहीतर तो मसाला नंतर करपणार.
आता आपण जी आम्ही मसूर जी उकडून घेतली होती कुकरला शिटी लावून, ती आपण त्यामध्ये घालणार आहोत. आणि अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, आता मी 1 ग्लास भरून पाणी घालणार आहे. आपण आपल्याला जसं घट्ट हवंय ज्याची आमटी, त्याप्रमाणे आपण पाणी त्यात घालायचं. तुम्ही पाहिजे तर आणखीन पण पाणी याच्यात घालू शकता. पहा कसं लालसर अशी तर्री कशी आलेली आहे वरती. ही पहा एक उकळी पण आलेली आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत किसलेलं खोबरं. खोबरं आपण नाही घातलं तरी चालेल. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा दुसरा उकाळा आला आहे. आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊ. मी 1 चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. आपण आपल्या चवीनुसार मीठ वापरा. आणि आता कोथिंबीर घालून मी गार्निशिंग करणार आहे. पहा आपली अक्का मसूरची रेसिपी रेडी आहे. ही पहा आपली अक्का मसूरची रेसिपी झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी करून नक्की पहा आणि मला सांगा नंतर कशी बनते ती. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि रेसिपी कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगा. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्या मित्रांसोबत या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. Subscribe to our YouTube channel. Hit the bell icon. Like, comment and share.